मी शिल्पा संजय देशपांडे, मी मार्शल येथे राहते आणि गेली 10 वर्ष मी मोदकांचा व्यवसाय करते। आज गोमंतक तनिष्कानं मला वर्कशॉप मोदकांचं करण्यासाठी इन्व्हाइट केलं होतं आणि माझा खूप छान एक्सपिरियन्स होता। सगळ्या सख्यांनी खूप छान मोदक शिकले माझ्याकडून। खूप बरं वाटलं मला आणि धन्यवाद गोमंतक तनिष्काला। मी मोदकांची रेसिपी सांगते। साधारण 15 ते 20 मोदकांसाठी 1 वाटी मोदक पिठी, अर्धा वाटी गूळ, 1 चमचा तूप, 1 चमचा मीठ आणि 1 कप पाणी लागणार। मोदक करताना पहिल्यांदा उकड काढण्यासाठी आपल्याला 1 कप पाणी उकळवत ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे। थोडी उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये पिठी घालायची आहे आणि एक साधारण 5 मिनटं मंद आचेवर ते झाकण बंद करून उकड काढायला ठेवायचे आणि मग गॅस बंद करून एक 5 ते 10 मिनटं ठेवून मग उकड मळून घ्यायची आहे। त्याचं सारण करण्यासाठी 1 वाटी नारळाचा चव, त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ आणि नेहमी आपण जे सारण करतो तसंच करायचे आणि आपल्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे आणि काही इनोव्हेशन करायचं असतं तर करू शकता। उकड छान मळून घ्यायची आहे मऊ होईपर्यंत आणि मोदकामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा घालून मोदक छान वळून ते उकडण्यासाठी 10 ते 12 मिनटं ठेवायचे आहेत आणि 10 ते 12 मिनटांनी मंद आच करून परत बंद करून एक 5 मिनटं वाफ जाऊन द्यायची आणि मग मोदक तुमचे तयार झालेले आहेत। गोमंतक तनिष्कान आज हांगा उकडीचे मोदकाचे वर्कशॉप अरेंज केला आणि आता आमचो चवथीचो सणय लागीं पावला। चवथीक आमी मोदक करतातूच, पूण आज ह्या मॅडम देशपांडेन हांगा उकडीचे मोदक कशे करप, ताजें पीठ कसलें घेवप, मागीर तें कशें उकडप, तें कशें मळप आणि मागीर ताजो शेप कसो, मोदकाचो शेप कसो करप, हें सगळें आमकां इवन पूर्ण डिटेलान सगळें सांगिल्लें आसा आनी ह्या वर्कशॉपाक बऱ्योच बायलो हांगा आयिल्ल्यो आसात। सगळ्यांनी आनंदान आनी उमेदीन हें शिकून घेतलें आनी सगळ्यांनी मोदक केले, ते उकडूनय दाखयले कशें उकडप ते। आनी हें पळोवपाक हांव मुद्दम, हांव हरशीं डॉक्टर बिजी आसता पूण आज हांव मुद्दम वेळ काडून म्हाकाय तें शिकपाचें आशिल्लें म्हणून उमेदीन हांव हांगा आयलें आनी आज म्हाका हांगा ते उकडीचे मोदक कशें करप हे शिकपाक मेळ्ळें, ताजो म्हाका भरपूर आनंद जाला आनी सगळ्यांक हांव ह्या वर्सा चवथीची शुभेच्छा दिता आनी ज्या बायलांनी हांगा उकडीचे मोदक आज हांगा शिकल्यात तांणी ह्या चवथीक ते मुद्दाम करचे अशें सगळ्यांक हांव आव्हान करतां।